हेलो स्टूडेंट्स, वेलकम बैक. दिस इज चैप्टर नंबर 1, हेरिडिटी एंड इवोल्यूशन. नाउ देयर इज अ सेकंड पार्ट. इन दिस सेकंड पार्ट व्हाट वी आर गोइंग टू लर्न इज, फर्स्ट पॉइंट इज द इवोल्यूशन, सेकंड पॉइंट इज द एविडेंसेस ऑफ इवोल्यूशन. सो लेट्स स्टार्ट. ओके, इवोल्यूशन. इवोल्यूशन म्हणजे उत्क्रांती. इवोल्यूशन इज अ ग्रॅज्युअल चेंज ऑकरिंग इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ओवर अ लॉन्ग ड्युरेशन. म्हणजेच उत्क्रांती ही एक असा आहे की तो एक सजीवांच्या मधील क्रमवाईज होणारा किंवा अत्यंत सावकाश होणारा क्रमिक असा विकास आहे. त्यामुळेच इव्होल्युशन इज अ ग्रॅज्युअल चेंज ऑकरिंग इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ओवर अ लॉंग ड्युरेशन. अत्यंत सावकाश अशा गतीने होणारा सजीवांच्या मधील क्रमिक विकास यालाच इव्होल्युशन असे म्हणतात. फॉर्मेशन ऑफ न्यू स्पेसिस ड्यू टू द चेंज इन अ स्पेसिफिक कॅरेक्टर ऑफ सेव्हरल जनरेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स as a response to a natural selection is called as a evolution. Again there is a new definition of evolution is formation of new species. म्हणजे एक नवीन जीवजाती निर्माण होणे due to the change in a specific character of several generation. म्हणजे एका पिढीमधल्या त्या पिढीमध्ये असणारे वैशिष्ट्यपूर्ण जे लक्षणं आहेत या लक्षणांच्या मध्ये एखादा बदल होणे त्यामुळेच एक नवीन जीवजाती निर्माण होणे. ही जी नवीन जीवजाती निर्माण होणार आहे ही कशी आहे, ॲज अ रिस्पॉन्स टू द नॅचरल सिलेक्शन. म्हणजे नैसर्गिक निवडीला ती रिस्पॉन्स देणारी आहे. ही जी प्रोसेस आहे यालाच इव्होल्युशन असे म्हणतात किंवा उत्क्रांती असे म्हणतात. सी अगेन आय टेल यू व्हॉट इज अ इव्होल्युशन. इव्होल्युशन इज अ ग्रॅज्युअल चेंज ऑकरिंग इन अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स ओवर अ लॉंग ड्युरेशन. म्हणजे सजीवांच्या मध्ये सावकाश गतीने होणारा क्रमिक असा बदल आहे यालाच इव्होल्युशन किंवा उत्क्रांती म्हणतात. अँड नेक्स्ट डेफिनेशन ऑफ इव्होल्युशन इज फॉर्मेशन ऑफ न्यू स्पेसिस ड्यू टू द चेंज इन अ स्पेसिफिक कॅरेक्टर. म्हणजे एखाद्या पिढीमध्ये असणारा लक्षणीय जी काही लक्षणे आहेत ही वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांच्या मध्ये अनेक पिढ्यांपर्यंत जे बदल होत जातात हे जे बदल आहे याच्यामुळे एक नवीन स्पेसिस म्हणजे एक नवीन जीवजाती निर्माण होते. ही नवीन जीवजाती आहे ही ॲज अ रिस्पॉन्स टू अ नॅचरल सिलेक्शन म्हणजे त्या नैसर्गिक निवडीला रिस्पॉन्स देते. ही प्रोसेस आहे यालाच इव्होल्युशन असे म्हणतात. सो हिअर वी गेट क्लिअर अबाउट इव्होल्युशन. देन नेक्स्ट इज अ नाव द फर्स्ट प्रिमिटिव्ह टाईप ऑफ सेल मे हॅव बीन फॉर्म्ड द मिक्सचर ऑफ डिफरंट टाईप ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स. म्हणजेच आता ही जी उत्क्रांती होत गेली पृथ्वीवरती सुरुवातीला कोणत्याही प्रकारचे अस्तित्व नव्हते. त्यानंतर जी पहिली पेशी आली ही जी पहिली पेशी होती इट इज अ मिक्सचर ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स. म्हणजेच सेंद्रिय आणि असेंद्रिय अशा संयुगांच्या मिश्रणापासून ही पहिली पेशी निर्माण झालेली आहे. सो ती कशी निर्माण झालेली आहे याचा हा छोटासा फ्लो चार्ट आहे बघूया. सुरुवातीला जे काही होतं पृथ्वीवरती हे होते सिंपल इलिमेंट्स म्हणजे अत्यंत साधी अशी मूलद्रव्य होती. देन सिंपल टाईप ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स. म्हणजेच त्याच्यानंतर पुढे उत्क्रांती होत गेली, इव्होल्युशन होत गेलं. सिंपल टाईप ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणजे हळूहळू सेंद्रिय आणि असेंद्रिय असे संयुगे बनली. देन कॉम्प्लेक्स कंपाऊंड्स म्हणजेच जटिल असे संयुगे बनण्यात आली. त्यामध्ये प्रोटीन्स अँड न्यूक्लिक ॲसिड असतील अशा प्रकारचे हे कंपाऊंड्स किंवा संयुगे बनण्यात आली. आणि त्याच्या पुढे हळूहळू उत्क्रांती होत जाऊन मिक्सचर ऑफ ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स फॉर्म इट इज कॉल्ड ॲज अ फर्स्ट प्रिमिटिव्ह सेल्स. म्हणजेच सेंद्रिय आणि असेंद्रिय संयुगांच्या मिश्रणापासून पहिली प्रिमिटिव्ह सेल्स म्हणजे पहिली पेशी निर्माण झालेली आहे. त्याच्या आधी पृथ्वीवरती कोणत्याही प्रकारचं अस्तित्व नव्हतं. तर अशा प्रकारचे हे एक इव्होल्युशन आपल्या पृथ्वीवरती होत गेलेले आहे. पण आता हे हळूहळू इतकं इव्होल्युशन होत गेलेलं आहे सुरुवातीच्या काळामध्ये त्याची उदाहरणं आपण सांगूया. सुरुवातीच्या काळामध्ये एकपेशीय किंवा युनिसेलर आपण म्हणूयात युनिसेलर अमीबा पॅरामिशियमपासून सध्या ह्युमन आणि देवमासा इतक्यापर्यंत त्याचं उत्क्रांती होत गेलेली आहे किंवा इव्होल्युशन होत गेलेले आहे. आणि प्लांट्समध्ये जर म्हणायला गेलो तर आपण युनिसेलर क्लोरेला म्हणजे एकपेशीय क्लोरेलापासून आज तागायत वडाचे जे विस्तीर्ण झाड आहे इथपर्यंत त्यांच्यामध्ये आपल्याला विविधता आढळून येते. हे म्हणजे त्याचे काय झाले आपल्याला एक्झाम्पल्स दिलेले आहेत. ओके, सो दिस इज अ पॉईंट ऑफ इव्होल्युशन. देन नेक्स्ट पॉईंट इज अ थिअरी ऑफ इव्होल्युशन. म्हणजेच या उत्क्रांतीचा सिद्धांत काय आहे हे बघूया.
अकॉर्डिंग टू दिस थिअरी फर्स्ट लिविंग मटेरियल इट इज अ प्रोटोप्लाज्मा हॅव बीन फॉर्म्ड इन अ ओशन. म्हणजे या थिअरीच्या सिद्धांतानुसार पहिला जीवद्रव्य जो होता हा समुद्रामध्ये आढळला. ओके, म्हणजेच पहिला जीव जे होतं हे आपल्याला समुद्रामध्ये आढळलेलं आहे. देन व्हॉट नेक्स्ट कंटेंट इज, व्हॉट इज अ ऑर्गनायझेशनल इव्होल्युशन. ऑर्गनायझेशनल इव्होल्युशन म्हणजेच संघटनात्मक उत्क्रांती म्हणजे काय हे आपण आता बघूयात. तर बघा, सुरुवातीला एकपेशीय सजीव निर्माण झाले. ओके, या एकपेशीय सजीवांच्या पासून हळूहळू असे गुंतागुंतीचे अधिक मोठे असे जटिल असे सजीव निर्माण झाले. त्याच्यानंतर जसा जसा कालावधी पुढे होत जाईल, जसे जसे इव्होल्युशन होत जाईल, हे जे अधिक आणि जटिल असे एक प्राणी होते किंवा गुंतागुंतीच्या पेशी निर्माण झाल्या प्राण्यांच्या मध्ये यांचा क्रमविकास होत गेला किंवा त्यांचा विकास होत गेला. आणि हा जो विकास होता हा मल्टी डायमेन्शनल विकास होता. म्हणजे त्यांचा हा विकास हा कसा झाला, सर्वव्यापी सर्व अंगाने त्यांचा विकास झाला. आणि हा जो विकास होत गेला हा अनेक प्रकारच्या सजीवांच्या मध्ये होत गेला, त्यामुळे त्याला ऑर्गनायझेशनल इव्होल्युशन असं म्हणलेलं आहे. म्हणजेच संघटनात्मक उत्क्रांती असं याला म्हणलेलं आहे. हे आपण पॉईंट बघितला, थिअरी ऑफ इव्होल्युशन. देन नेक्स्ट इज अ इव्हिडेन्सेस ऑफ इव्होल्युशन. दिस इज अ मेन पॉईंट ऑफ दिस चॅप्टर इज अ इव्हिडेन्सेस ऑफ इव्होल्युशन. मोस्ट ऑफ द क्वेश्चन आस्क फ्रॉम दिस पॉईंट. सो फर्स्ट इज अ मॉर्फॉलॉजिकल इव्हिडेन्सेस. सी, व्हॉट इज द मीनिंग ऑफ मॉर्फॉलॉजिकल. मॉर्फॉलॉजिकल मीन्स टू स्टडी द एक्सटर्नल स्ट्रक्चर. ओके, म्हणजेच बाहेरील बाजूवरून त्या गोष्टीचा अभ्यास करणे मॉर्फॉलॉजिकल, म्हणजे एक्सटर्नल स्ट्रक्चरचे जे अभ्यास करणे यालाच मॉर्फॉलॉजिकल इव्हिडेन्सेस असे म्हणतात. दिस इव्हिडेन्सेस इज बेस्ड ऑन अ सिमिलरिटी ऑफ साईज, शेप ऑफ शेप और स्ट्रक्चर ऑफ ऑर्गन्स, अमाउंट ऑफ ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम्स प्रूविंग दॅट दे आर इव्हॉल्व फ्रॉम द सेम अँसेस्टर. म्हणजे या पुरावाच्या आपण काय सांगू शकतो याच्यावरून, तर जे काही सजीव आहेत याच्यामध्ये प्राणी असू देत वनस्पती असू देत, यांचा साईज किंवा त्यांची रचना, त्यांचा जे काही आकार आहे याच्यावरून आपण असं सांगू शकतो की त्यांच्यामध्ये जे साम्य आहे याच्यावरून आपण हा पुरावा असं सांगू शकतो की यांचं जे हे जे इव्हॉल्व झालेले आहेत हे इव्हॉल्व एका सेम एन्सेस्टरपासून इव्हॉल्व झालेले आहेत. म्हणजे त्यांचा जनक जो होता हा एक होता, त्यांचा पूर्वज होता हा एकच होता. उदाहरणावरून बघा, या ठिकाणी तुम्हाला कुत्रा, शेळी किंवा कोल्हा हे तीन तुम्हाला चित्रामध्ये प्राणी दिसत आहेत. तर या ठिकाणी याचा डोळ्याचा आकार किंवा याचा डोळ्या आकार याचा बघा, शिवाय याच्या कानाची ही ठेवण, त्यानंतर याच्या कानाची ठेवण, तसेच यांचे हे नोझिस आहेत म्हणजे नाकाचा आकार किंवा नाकाची रचना, ह्या सगळ्यामध्ये किंवा यांच्या अंगावरचे हे जे केस आहेत या सगळ्यावरून आपल्याला थोडीफार सिमिलरिटी दिसते. तर ही सिमिलरिटी म्हणजे किंवा यांच्यातली हे साम्य आहेत, हे साम्य याच्यावरून आपण सांगू शकतो की हे विचार दे आर इव्हॉल्व फ्रॉम अ सेम अँसेस्टर. म्हणजे त्यांचा पूर्वज जो आहे हा एकच आहे. त्यानंतर खाली प्लांट्स सुद्धा दिलेले आहेत. प्लांट्समध्ये बघा, याच्या पानाचा आकार किंवा या झाडाचा या पानाचा आकार, शिवाय याचा बघा किंवा याच्यामध्ये हे जे काही वेन्स असतात या वेन्सचा मधला फरक बघा. तर या सगळ्यावरून आपल्याला आपण काय सांगू शकतो की यांच्यामध्ये काही काहीतरी सिमिलरिटी आहे किंवा साम्य आहे, त्यामुळेच दे आर इव्हॉल्व फ्रॉम अ सेम अँसेस्टर. म्हणजे हे आपण बाहेरच्या बाजूने बघितल्यानंतर आपण असं सांगू शकतो की हे जे आहेत प्राणी किंवा वनस्पती यांचा जो जनक होता किंवा पूर्वज होता हा एकच होता. सो दिस इज अ फर्स्ट इव्हिडेन्सेस इज कॉल्ड एज अ मॉर्फोलॉजिकल इव्हिडेन्सेस. याला मराठीमध्ये शरीरशास्त्रीय पुरावे असं म्हणतात. देन नेक्स्ट इज अ अॅनॉटॉमिकल इव्हिडेन्सेस. अॅनॉटॉमिकल म्हणजेच टू स्टडी द इंटरनल स्ट्रक्चर इज कॉल्ड एज अ अॅनॉटॉमिकल. ओके, अॅनॉटॉमिकल म्हणजे टू स्टडी द इंटरनल स्ट्रक्चर. इट द इव्हिडेन्सेस ऑफ इव्होल्युशन बेस्ड ऑन द सिमिलरिटीज इन द अॅनॉटॉमिकल स्ट्रक्चर ऑफ बोन्स अँड बोनी जॉईंट्स इन द ऑर्गन्स ऑफ अॅनिमल. म्हणजेच हे जे इव्होल्युशन आहे, जी उत्क्रांती आहे किंवा ही हळूहळू उत्क्रांती कशाप्रकारे होत गेलेली आहे बघा, तर अॅनॉटॉमिकल स्ट्रक्चरचं म्हणजे शरीराच्या आतले जे रचना आहे, हाडांची आहे किंवा त्यांचे सांगाडे आहेत, याचा जो अभ्यास करणे यालाच अॅनॉटॉमिकल इव्हिडेन्सेस असं म्हणलेलं आहे. तर त्यांच्यामधली जी साम्यता आपल्याला दिसून आली या साम्यतावरून सुद्धा आपण असं सांगू शकतो की यांचा सुद्धा पूर्वज होता हा पूर्वज एकच होता किंवा ते एकाच पूर्वजापासून पुढे उत्क्रांत झालेले आहे. तर याचं उदाहरण आपण काय सांगू शकतो, या ठिकाणी माणसाचा हात दिसत आहे, त्यानंतर वेल माशाचा हा पंख आहे, त्याचबरोबर बॅट म्हणजे वटवाघळाचा पंख आहे. तर दिसताना तुम्हाला बाहेरच्या बाजूने बघा हे तिन्ही यांचं स्ट्रक्चर हे काय आहे वेगवेगळं दिसत आहे, परंतु
शिवाय यांचा उपयोग आहे हा वेगवेगळ्या सजीवांच्या मध्ये वेगवेगळा आहे. माणसाचा हात हे वेगवेगळे काम करण्यासाठी आहे. तसेच देवमाशाचा हा जो पंख आहे हा देवमाशाचा पंख किंवा आपण पर म्हणूयात हा पाण्यात पोहण्यासाठी आहे. किंवा वटवाघळाचा पंख आहे हा उडण्यासाठी आहे. त्यामुळे याचे उपयोग सुद्धा वेगवेगळे आहेत. परंतु हे झालं बाहेरच्या बाजूने ओके. परंतु यांचं जे इंटरनल स्ट्रक्चर आहे त्याला आपण ॲनॉटॉमिकल असं म्हणूयात. इंटरनल स्ट्रक्चर आहे यांच्यामध्ये जी ही बोन्स अँड बोनी जॉईंट्स म्हणजे हाडं आणि हाडांच्या मधले जे सांगाडे आहेत किंवा सांधे आहेत याचा अभ्यास केल्यानंतर असं समजून आलं. बघा या ठिकाणी हा ह्युमन हँड दिलेला आहे. तर या ठिकाणी हे पहिल्यांदा इथे असा हाड आहे, याला पण इथे हाड आहे, याला पण इथे आहे आणि याला सुद्धा इथे हाड आहे. त्यानंतर नेक्स्ट इथे एक जॉईंट आहे, इथे सुद्धा जॉईंट आहे, इथे जॉईंट आहे, देन इथे जॉईंट आहे, अगेन इथे एक हाड आहे, इथं हाड आहे, इथं सुद्धा हाड आहे ओके. इथं सुद्धा हे असे हाड आहेत. त्यानंतर इथे काही सेगमेंटेड टाईप हाड आहेत, इथं सुद्धा याला सेगमेंटेड टाईप आहेत, इथं सुद्धा आहेत. तर या सगळ्याचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला असं समजून येते की यांचं जे आतलं स्ट्रक्चर आहे म्हणजे हाडांची रचना आहे यांच्या जवळजवळ काहीतरी साम्य दाखवतं. त्यामुळे आपण असं सांगू शकतो की यांचा हा यांचा जो काही पूर्वज होता किंवा जनक होता हा एक सेम होता किंवा हे का सेम अँसेस्टर पासून इव्हॉल्व झालेले आहेत ओके. सो दिस इज अ अॅनॉटॉमिकल इव्हिडन्सेस. देन नेक्स्ट इज अ वेस्टिजियल ऑर्गन्स. वेस्टिजियल ऑर्गन्स म्हणजे अवशेषांगे. डिजेनरेटेड और अंडर डेव्हलप्ड युजलेस ऑर्गन्स ऑफ ऑर्गॅनिझम्स आर कॉल्ड वेस्टिजियल ऑर्गन्स. म्हणजेच डिजेनरेटेड अपूर्णाशे वाढ झालेले किंवा जे आपल्या शरीरामध्ये निरुपयोगी आहेत असे इंद्रिय या इंद्रियांना किंवा अंगांना अवशेषांगे असे म्हणतात. वेस्टिजियल ऑर्गन्स म्हणजेच काय अवशेषांगे. तर आपल्या शरीरामध्ये किंवा सजीवाच्या शरीरामध्ये जे अपूर्ण वाढ झालेली आहेत किंवा त्या सजीवाला त्याचा काही उपयोग नाही युजलेस आहेत असे जे इंद्रिय आहेत किंवा ऑर्गन्स आहेत त्याला अवशेषांगे किंवा वेस्टिजियल ऑर्गन्स म्हणतात. तर या ठिकाणी मी एक्झाम्पल थ्रू तुम्हाला सांगते. ह्या ज्या आहेत हे याला आपण विज्रम थील असं म्हणूयात. ओके विज्रमतीत म्हणजेच अक्कलदाडा. तर मानवाच्या शरीरामधले वेस्टिजियल ऑर्गन्स आहेत हे ह्या अक्कलदाडा विज्रमतीत. त्यानंतर इयर मसल्स अपेंडिक्स अँड इट इज अ कॉल्ड एज अ कॉकेक्स म्हणजेच माकड हाड ओके. तर पूर्वीच्या काळी जो माणूस होता हा कच्चे अन्न खात होता किंवा कच्चे मांस खात होता. तर त्याला त्या काळी ते चावून चावून खाण्यासाठी या विज्रमतीचा उपयोग होत होता. परंतु सध्या तशी परिस्थिती नाही आहे त्यामुळे या ठिकाणी हे जे विज्रमतीत आहेत हे मानवासाठी एक वेस्टिजियल ऑर्गन्स म्हणून झालेले आहेत. त्यानंतर इयर मसल्स जे कानाचे स्नायू आहेत हे कानाचे स्नायू माणसासाठी किंवा मानवासाठी याचा काही उपयोग नाही. जर सपोज हे नसेल तर मानवाला ऐकू यायचे थांबणार आहे का नाही. परंतु ह्याचा उपयोग हा माकडांच्या मध्ये आहे. तो माकडांच्या मध्ये किंवा मांजरांच्या मध्ये कान हलवण्यासाठी या इयर मसल्सचा उपयोग होतो. देन नेक्स्ट इट इज अपेंडिक्स. अपेंडिक्स म्हणजे काय अंत्रपुच्छ. मानवाचे जे शरीर आहे याच्यामध्ये हे अपेंडिक्स आहे. हे जे अपेंडिक्स आहे हे मानवासम म्हणजे ह्युमन बॉडीमध्ये याचा कुठल्याही प्रकारचा उपयोग नाही. परंतु जे काऊ बफेलो असे जे रवंत करणारे प्राणी आहेत जे की ग्रास खातात किंवा गवत खातात हे गवत त्यांना डायजेस्ट करण्यासाठी या अपेंडिक्सचा उपयोग त्यांच्या शरीरामध्ये होतो. मानवाच्या शरीरामध्ये याचा काही उपयोग होत नाही. देन नेक्स्ट इट इज अ कॉकेक्स. कॉकेक्स म्हणजे काय माकड हाड. तर मानवाच्या शरीरामध्ये या माकड हाडाचा कुठल्याही प्रकारचा उपयोग नाही. परंतु माकडांच्या मध्ये जी शेपटी आहे या शेपटीच्या आधारे ते झाडावरती चढू शकतात किंवा फांद्यांवरती उड्या मारू शकतात. त्यामुळे मानवाच्या शरीरामध्ये याचा कुठल्याही प्रकारचा उपयोग नाही. त्यामुळे ते मानवाच्या शरीरामध्ये एक वेस्टिजियल ऑर्गन्स आहे. म्हणजे या वेस्टिजियल ऑर्गन्समध्ये आपण असं सांगू शकतो की हे जे ऑर्गन्स आहेत हे एका शरीरामध्ये जरी युजलेस असले तरी दुसऱ्या सजीवामध्ये ते त्याचा वापर करता येत करतात. म्हणजेच जरी अपेंडिक्सचा यूज हा मानवाच्या शरीरामध्ये नसला तरी ते रवंथ करणारे जे प्राणी आहेत त्यांच्या शरीरामध्ये अपेंडिक्सचा यूज आहे ओके. तर हे जे वेस्टिजियल ऑर्गन्स आहेत हे वेस्टिजियल ऑर्गन्स कमी होण्यासाठी किंवा नाहीशीच होण्यासाठी बराच असा कालावधी लागतो. असा बराच कालावधी गेल्यानंतर हे काही वेस्टिजियल ऑर्गन्स असतात हे कमी कमी होत जातात किंवा पूर्ण नष्ट होत जातात. सो दिस इज अ कन्सेप्ट ऑफ वेस्टिजियल ऑर्गन्स. याला आपण अवशेषांगे असे म्हणतो. परीक्षेमध्ये किंवा तुम्हाला हा प्रश्न वेस्टिजियल ऑर्गन्सवरती विचारू शकतात. सो दिस पॉईंट शुड बी क्लिअर ओके. देन नेक्स्ट फोर्थ इव्हिडन्सेस इज अ पॅलेंटोलॉजिकल इव्हिडन्सेस. पॅलेंटोलॉजिकल मीन्स स्टुडंट ओके. पॅलेंटोलॉजिकल म्हणजेच फार फार वर्षापूर्वी किंवा फार ॲगो आपण असं म्हणूयात. फार वर्षापूर्वीचा जो काही अभ्यास करायचा आहे पुराजीवविषयक असं आपण त्याला म्हणूयात. याविषयी जे पुरावे आहेत त्याला पॅलेंटोलॉजिकल इव्हिडन्सेस असं म्हणतात. सो फर्स्ट वी विल सी व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ पॅलेंटोलॉजिकल. इट इज द स्टडी ऑफ फॉसिल्स अँड इव्होल्युशन ऑफ अर्थ ऑन लाईफ. म्हणजे
हा जीवाश्म आणि पृथ्वीवरची जी उत्क्रांती होत गेली त्याचा अभ्यास करणे यालाच पॅलिओन्टोलॉजिकल किंवा पुराजीवविषयक असं म्हणतात. देन व्हॉट इज द नेक्स्ट, नेक्स्ट इज अ फॉसिल. फॉसिल्स म्हणजे जीवाश्म. लार्ज नंबर ऑफ ऑर्गॅनिझम्स गेट ब्युरिड बिकॉज ऑफ फ्लड, वोल्केनो, अर्थक्वेक एक्सेट्रा. रिमांड्स अँड इम्प्रेशन ऑफ सच ऑर्गॅनिझम्स रिमेन्स प्रिझर्व अंडरग्राउंड. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला फॉसिल्स किंवा जीवाश्मची व्याख्या दिसते. लार्ज नंबर ऑफ ऑर्गॅनिझम्स म्हणजे जे काही सजीव होते हे काही नॅचरल कॅलॅमिटीज लाईक फ्लड, वोल्केनो, अर्थक्वेक म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक असू देत, पूर असू देत किंवा भूकंप असू देत, अशा ज्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आल्या, या नॅचरल कॅलॅमिटीजमुळे जे सजीव होते हे जमिनीखाली गाडले गेले, जसेच्या तसे ते जमिनीखाली गाडले गेले. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचे जे काही अवशेष आणि ठसे, रिमांड्स अँड इम्प्रेशन्स म्हणजे त्यांचे अवशेष आणि ठसे हे जमिनीखाली जसेच्या तसे राहिले, त्यानंतर जेव्हा आपण उत्खननामध्ये ते शोधून काढले, त्या ते जे ठसे आणि अवशेष आहेत यालाच फॉसिल्स किंवा जीवाश्म असं म्हणतात. सो स्टडी ऑफ फॉसिल्स इज द इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट इन अ इव्होल्युशन. तर या जीवाश्मांचा अभ्यास करणे हे एक महत्त्वाचा विषय या इव्होल्युशनमध्ये आहे, किंवा उत्क्रांतीचा अभ्यास करत असताना फॉसिल्सचा अभ्यास करणे हे एक महत्त्वाची बाजू आहे. इट सीम्स दॅट व्हर्टिब्रेट्स हॅव बीन स्लोली ओरिजिनेटेड फ्रॉम इनव्हर्टिब्रेट्स. आता हे जे वाक्य आहे हे मी पुढच्या स्लाइड्स आधी तुम्हाला ही समजावून सांगते, त्यानंतर या वाक्याचा अर्थ काय आहे सांगते. सी, या ठिकाणी तुम्हाला दोन चित्र दिसत आहे. पहिल्यांदा आपण हे बघूयात आणि त्यानंतर हे काय आहे हे बघूयात. तर हे जे तुम्हाला दिसत आहे हे आहे भूस्तर रचना आहे ही. यामध्ये पहिल्यांदा बघूया सेनोझोईक इरा, मेसोझोईक इरा अँड पॅलिओझोईक इरा. सिनोझोईक इरा म्हणजेच नवीन नवीन, न्यू आपण या ठिकाणी न्यू असं लिहूयात सिंपल. मेसोझोईक इरा, मेसोझोईक म्हणजेच मिडल असं लिहूयात, ओके, मिडल एज मधले असं. आणि पॅलिओझोईक इरा, पॅलिओझोईक इरा म्हणजे फार अगो, ओके, म्हणजेच पॅलिओझोईक म्हणजे फार फार वर्षापूर्वीचे. मेसोझोईक म्हणजेच मधला मध्य महाकल्प असं म्हणूयात. आणि सेनोझोईक इरा म्हणजे नूतन किंवा नवीन महाकल्प असं म्हणूयात. तर याच्यावरून या ठिकाणी बघा, सुरुवातीला तुम्हाला इनव्हर्टिब्रेट्स दिसत आहेत. इनव्हर्टिब्रेट्स म्हणजेच काय, तर ज्यांना पाठीचा कणा नाही असे यांना आपण इनव्हर्टिब्रेट्स असं म्हणतो, अपृष्ठवंशीय, ओके. तर त्या ठिकाणी मासा, गोगलगाय, हे काही स्टार मासा वगैरे आहेत, हे काय आहेत, सगळे इनव्हर्टिब्रेट्स आहेत. त्याच्यानंतर हळूहळू ॲम्फिबिया म्हणजेच उभयचर प्राणी निर्माण झाले, बेडूक वगैरे, मगर. त्यानंतर रेप्टाईल्स, रेप्टाईल्स म्हणजे सरीसर्प प्राणी. आणि पुढे नवीन नवीन म्हणजे सेनोझोईक इरामध्ये कोणते आले, तर त्यामध्ये बर्ड्स आणि मॅमल्स म्हणजे सस्तन प्राणी आणि पक्षी हे न्यू इरामध्ये आलेले आहेत. तर या सगळ्यावरून म्हणजे आपण जसजसं उत्खनन करत गेलो तसं आपल्या तळाशी सुरुवातीला काय सापडले, तर इनव्हर्टिब्रेट्स होते, म्हणजे सुरुवातीला कुठले होते, अपृष्ठवंशीय प्राणी होते. आणि त्यांच्यापासून हळूहळू ॲम्फिबिया, त्यांच्यापासून रेप्टाईल्स अँड रेप्टाईल्सपासून पुढे मॅमल्स, ओके. तर या ठिकाणी आता हे वाक्य मी पुन्हा सांगते. इट सीम्स दॅट व्हर्टिब्रेट्स हॅव बीन स्लोली ओरिजिनेटेड फ्रॉम इनव्हर्टिब्रेट्स. म्हणजेच इनव्हर्टिब्रेट्सपासून हळूहळू अशी उत्क्रांती होत गेलेली आहे आणि व्हर्टिब्रेट्स प्राणी तयार झालेले आहेत. हे झालं भूस्तर रचना. आता ही भूस्तर रचना कशा प्रकारे होत गेली हे मी तुम्हाला चित्रांच्याद्वारे सांगते. सुरुवातीच्या काळामध्ये बघा, या ठिकाणी काही स्टार फिश किंवा फिश म्हणजे जे काही इनव्हर्टिब्रेट्स प्राणी आहेत, काही नॅचरल कॅलॅमिटीज आल्यानंतर हे प्राणी जमिनीखाली गाडले गेले, ओके, या ठिकाणी. देन डायनासोर लाईक स्ट्रक्चर इथं आपल्याला दिसत आहे. हे डायनासोर लाईक स्ट्रक्चर जे आहे हे ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यानंतर ते सुद्धा जमिनीखालीच गाडले गेले, या ठिकाणी हे दिसत आहे. हे झाला फर्स्ट लेअर, हा झाला सेकंड लेअर, ओके. त्यानंतर थर्ड, इथे जो हा हॉर्स लाईक स्ट्रक्चर दिसत आहे, हे हॉर्स लाईक स्ट्रक्चर आहे, हे सुद्धा काही नॅचरल कॅलॅमिटीज आल्यानंतर ते जसेच्या तसे या ठिकाणी गाडले गेलेले आहेत. बघा, या ठिकाणी हे हॉर्स लेग स्ट्रक्चर सुद्धा जमिनीखाली गाडले गेलेले आहेत. म्हणजेच आपण सांगू शकतो की हे जे जमिनीचे थर किंवा भूस्तर रचना झालेली ही कशाप्रकारे झालेली आहे, की जसे जसे इनव्हर्टिब्रेट्स प्राणी होते, त्यानंतर काही डायनासोर्स आले, त्यानंतर हॉर्स लेग स्ट्रक्चर असे काही प्राणी आले, जेव्हा नैसर्गिक आपत्ती आल्या त्यावेळेला ते त्यांचे जे जसे प्राणी होते ते जसेच्या तसे त्या जमिनीखाली गाडले गेले आणि त्यांचे जे ठसे आहेत किंवा त्यांचे जे अवशेष आहेत हे आपल्याला उत्खननाद्वारे नंतर सापडले. परंतु सुरुवातीला सगळ्यात शेवटचा थर जो होता तो होता इनव्हर्टिब्रेट्स, म्हणजे अपृष्ठवंशीय होता. त्याच्यावरून आपण असा अंदाज घेतला की अपृष्ठवंशीय प्राण्यांच्या पासूनच पृष्ठवंशीय प्राण्यांची निर्मिती झालेली आहे, ओके. देन नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉइंट इज अ कार्बन डेटिंग मेथड, म्हणजेच कार्बनी वयमापन पद्धत. तर ही जी कार्बनी वयमापन पद्धत आहे याचा उपयोग कशासाठी केला जातो, तर जे प्राणी किंवा वनस्पती मृत झालेले आहेत
हे प्राणी किंवा वनस्पती केव्हा मृत झालेले आहेत किंवा किती वर्षापूर्वीचे हे झाड आहे किंवा हा जो प्राणी आहे सपोज डायनासोर तर हा डायनासोर किती वर्षापूर्वी होता तर याचा शोध लावण्यासाठी हा कार्बन डेटिंग मेथड वापरलेली आहे. सो व्हाट इज द डेफिनेशन ऑफ दिस इज इट इज अ मेथड फॉर डिटरमाइनिंग द एज ऑफ ऑब्जेक्ट कंटेनिंग ऑर्गॅनिक मटेरियल बाय युझिंग द प्रॉपर्टीज ऑफ रेडिओ कार्बन. म्हणजे कार्बनची प्रॉपर्टी यूज करून एखाद्या गोष्टीची किंवा प्राणी किंवा वनस्पती आपण असं म्हणूयात त्यांचा त्यांची कालमापन काय आहे किंवा त्यांचं एज काय आहे हे डिटरमाइन करण्याची मेथड आहे यालाच कार्बन डेटिंग मेथड असं म्हटलेले आहे. देन आता ही जी प्रोसेस कशी आहे बघूया. कार्बन कन्झम्पशन ऑफ ॲनिमल अँड प्लांट्स स्टॉप आफ्टर डेथ अँड सिन्स देन ओनली द डिकेईंग प्रोसेस ऑफ C14 ऑकर्स कंटिन्युअसली. म्हणजेच प्राणी किंवा वनस्पती हे जिवंत असताना कार्बन कन्झम्प करत असतात, ओके कार्बन ग्रहण करत असतात, परंतु जेव्हा ते मृत पावतात तेव्हापासून त्यांचे शरीरामधला जो काही कार्बन कन्झम्पशनची प्रोसेस असते ही त्या ठिकाणी ती स्टॉप होते आणि जो काही कार्बन कन्झम्प केलेला आहे त्या ठिकाणी त्याचा ऱ्हास होत जातो, हळूहळू त्याचा ऱ्हास होत जातो. त्यानंतर C12 अँड C14 चेंजेस कंटिन्युअसली. आता हे जे कार्बन आहे या कार्बनचे पुन्हा दोन टाईप्स आहेत, C12 आणि C14. ह्यामधला हा जो C12 आहे हा नॉन रेडिओएक्टिव्ह आहे आणि C14 आहे हा रेडिओएक्टिव्ह आहे. ओके तर बघा जो ही आपण प्रॉपर्टीज यूज करणार आहोत रेडिओ कार्बन किंवा कार्बनची ही जी प्रॉपर्टी आहे ॲक्टिव्ह रेडिओएक्टिव्ह आणि नॉन रेडिओएक्टिव्ह. ओके तर हे दोन प्रकारचे कार्बन्स आहेत. तर प्राणी आणि वनस्पती हे कार्बन कन्झम्प करत असतात, जेव्हा ते मृत पावतात तेव्हा त्यांची ही जी प्रोसेस आहे ती त्या ठिकाणी स्टॉप होते आणि त्यांच्या शरीरामधला जो कार्बन आहे याचा ऱ्हास होण्यास सुरुवात होते. C12 अँड C14 चेंजेस कंटिन्युअसली, त्यामुळे त्यांचं जे काही प्रपोर्शन आहे हे चेंज होत जातं. टाइम पासेस फ्रॉम द डेथ ऑफ ॲनिमल अँड प्लांट्स कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय मेजरिंग द रेडिओ ॲक्टिव्हिटी ऑफ C14 अँड द रेशियो ऑफ C12 प्रेझेंट इन दिस बॉडी. दिस इज कॉल्ड कार्बन डेटिंग मेथड. ओके टाइम पासेस म्हणजे जेव्हापासून वनस्पती किंवा प्राणी मृत झालेले आहेत तेव्हापासून त्या आत्ता ॲट प्रेझेंट जो त्यांच्या शरीरामध्ये आहे हा C14 रेडिओ ॲक्टिव्हिटी ऑफ C14 आणि C14 आणि C12 यांचा रेशो याचा कॅल्क्युलेशन केलं जातं आणि त्याच्यावरून जे एज मिळतं ह्यालाच आपण त्या वनस्पतीचा किंवा प्राण्याचा कालमापन ठरवलं जातं आणि ही जी प्रोसेस आहे यालाच कार्बन डेटिंग मेथड असं म्हटलं जातं किंवा कार्बनी वयमापन पद्धती असं म्हटलं जातं. ओके म्हणजे बघा पुन्हा मी तुम्हाला सांगते कार्बन डेटिंग मेथड म्हणजे काय. वनस्पती किंवा प्राणी जेव्हापासून मृत पावलेले असते तेव्हा त्या ज्याच्या शरीरामध्ये जे कार्बन ग्रहण करण्याची प्रोसेस असते ही थांबते आणि त्याचा ऱ्हास सुरू होतो. तर जेव्हापासून ती मृत पावलेली आहे तेव्हापासून तिच्या शरीरामधला C14 आणि C12 या दोघांचं जे काही रेशो आहे यांचं कॅल्क्युलेशन केलं जातं आणि त्यांचा वयमापन काढलं जातं. तर ही जी मेथड आहे यालाच कार्बन डेटिंग मेथड असं म्हटलेलं आहे. देन नेक्स्ट इज अ फिफ्थ पॉइंट इज अ कनेक्टिंग लिंक्स. ओके कनेक्टिंग लिंक्स म्हणजे जोडणारे दुवे. सम ऑर्गॅनिझम्स हॅविंग कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ टू डिफरंट ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम्स इज कॉल्ड ॲज अ कनेक्टिंग लिंक्स. म्हणजेच काही सजीव ह्यामध्ये प्राणी वनस्पती आपण असं म्हणूयात तर काही प्राणी असे आहेत किंवा काही सजीव असे आहेत की त्यांचे या ठिकाणी हा एक ग्रुप आहे हा एक ग्रुप आहे तर याचेसुद्धा काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत याचेसुद्धा काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. तर हा जो सजीव आहे याला आपण या ठिकाणी कनेक्टिंग लिंक्स असं म्हटलेलं आहे. ओके म्हणजे ह्या दोन डिफरंट ग्रुपमधले कॅरेक्टरिस्टिक्स हे या एका सजीवामध्ये आहेत त्यामुळे याला कनेक्टिंग लिंक्स किंवा जोडणारे दुवे असं म्हटलेले आहे. तर त्याचा एक्झाम्पल काय आहे पेरिपॅटस. पेरिपॅटस इज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन ॲनेलिडा अँड आर्थोपोडा. ओके तर हे दोन जे डिफरंट ग्रुप्स आहेत या दोन ग्रुपमधले जे वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत हे या पेरिपॅटसमध्ये आहेत. म्हणजेच ॲनेलिडा या ठिकाणी बघा पेरिपॅटसचं चित्र दिलेलं आहे. पेरिपॅटस याचे हे जे शरीर आहे हे शरीर कसे आहे खंडीभूत याला अंग आहे, शिवाय याचे पाय आहेत हे पाशुपादासारखे आहेत, त्याला अवयव याचे पातळ उपचर्म आहेत. शिवाय आर्थ्रोपोडासारखे ह्याला जी रक्ताभिसरण संस्था आहे ही खुली रक्ताभिसरण संस्था आहे, तसेच याला श्वासनलिका आहे. त्यामुळे याचेसुद्धा आणि याचेसुद्धा ह्या दोघांचेसुद्धा कॅरेक्टरिस्टिक्स या पेरिपॅटसमध्ये आहेत, त्यामुळे हा पेरिपॅटस आपण कनेक्टिंग लिंक्स किंवा जोडणारे दुवे असे याला नाव दिलेलं आहे. हे झालं एक उदाहरण. अदर एक्झाम्पल्स काय आहेत त्यामध्ये डगबिल प्लॅटिपस आणि लंगफिश. आता डगबिल प्लॅटिपस हा जो डगबिल प्लॅटिपस आहे हा रेप्टाईल्स म्हणजे सरीसर्पाप्रमाणे हा अंडी घालतो, तर मॅमल्सप्रमाणे
ओके तर मॅमल्स प्रमाणे याच्यामध्ये दुग्धग्रंथी आहेत किंवा याच्या शरीरावरती केस आहेत, म्हणजे हा एक हे झालं रेप्टाइल्स आणि हे झालं मॅमल्स, तर या दोघांचे सुद्धा हे या डगबिल प्लॅटिपसमध्ये कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, त्यामुळे डगबिल प्लॅटिपस हा काय आहे कनेक्टिंग लिंक. ओके देन नेक्स्ट इट इज अ लंग फिश हा काय आहे. ओके जरी हा मासा असला तरी ह्याचं जे श्वसन आहे किंवा हा श्वसन आहे हा फुफ्फुसाद्वारे करत असतो, त्यामुळे लंग फिश इट इज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन फिश अँड एम्फिबियन. यावर आपण काय सांगू शकतो, दिस एक्झाम्पल्स इंडिकेट्स दॅट मॅमल्स आर इव्हॉल्व फ्रॉम रेप्टाइल्स अँड एम्फिबियन्स फ्रॉम फिशेस. म्हणजे जे सस्तन प्राणी आहेत हे सरीसर्प प्राण्यापासून इव्हॉल्व झालेले आहेत आणि एम्फिबियन फ्रॉम फिशेस म्हणजे माशांच्यापासून उभयचर प्राणी उत्क्रांत झालेले आहेत किंवा इव्हॉल्व झालेले आहेत. देन सिक्स पॉईंट इज अ एम्ब्रॉयलॉजिकल इव्हिडन्सेस. एम्ब्रॉयलॉजिकल म्हणजेच काय, एम्ब्रॉय म्हणजे काय तर भ्रूण, तर ह्या भ्रूणविषयकचा अभ्यास करणे यालाच एम्ब्रॉयलॉजिकल इव्हिडन्सेस असं म्हणलेलं आहे. तर कम्पॅरेटिव्हली स्टडी ऑफ एम्ब्रॉयनिक डेव्हलपमेंट स्टेजेस ऑफ व्हेरियस व्हर्टिब्रेट्स, म्हणजे जे पृष्ठवंशीय प्राणी आहेत या पृष्ठवंशीय प्राण्यांची जे भ्रूण आहेत यांचा कम्पॅरेटिव्हली स्टडी करायचा आहे, म्हणजे तुलनात्मक त्यांचे जे स्टेज म्हणजे विकास होत गेलेला आहे हळूहळू या व्हेरियस स्टेजेसचा त्यांचा अभ्यास करणे यालाच एम्ब्रॉयलॉजिकल असं म्हणलेलं आहे. ऑल एम्ब्रॉयज शोज एक्स्ट्रीम सिमिलरिटीज ड्युरिंग इनिशियल स्टेजेस अँड दोज सिमिलरिटी डिक्रीजेस ग्रॅज्युअली. आता या ठिकाणी वन हा आणि हे तुम्हाला हे दिसत आहे, तर या ठिकाणी बघा हा सुद्धा सेम आहे. या हे पहिला हा जो रो आहे या पहिल्या रोमध्ये तुम्हाला सारखेपणा दिसून येत आहे, तर हळूहळू यांचा जसा जसा विकास होत गेलेला आहे तर या सगळ्यांच्या मध्ये यांची जी सिमिलरिटी आहे ही डिक्रीज होत जाताना आपल्याला दिसत आहे. ओके तर सुरुवातीची जी स्टेज होती यामध्ये तुम्ही सांगू शकता का, फक्त जर इतका हा एकच रो बघितला तर तुम्ही सांगू शकता का की हा भ्रूण याचाच आहे किंवा हा भ्रूण याचा आहे? नाही, कारण हे सगळे जवळजवळ समाला दिसण्यासाठी सारखेच आहेत. परंतु पुढच्या हळूहळू स्टेजेसचा जर आपण विचार करत गेला तर आपण सांगू शकतो की हा स्टेज वेगळा आहे किंवा ही स्टेज वेगळी आहे, हे जे एम्ब्रॉय आहे हे वेगळं आहे, हे एम्ब्रॉय वेगळं आहे. ओके त्यामुळेच या ठिकाणी सांगितलं असते ऑल एम्ब्रॉय शोज एक्स्ट्रीम सिमिलरिटीज ड्युरिंग इनिशियल स्टेज, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्यामध्ये समानता दिसून येते आणि जसजसा त्यांचा विकास होत गेलेला आहे तसतसा त्यांच्यामधली सिमिलरिटी म्हणजे साम्य आहे हे कमी होत गेलेलं आहे. ओके यावरून आपण काय सांगू शकतो की दे आर हॅव्हिंग अ ओके और दे आर इव्हॉल्व फ्रॉम अ सेम एन्सेस्टर, म्हणजे त्यांचा पूर्वज किंवा त्यांचा जो जनक होता हा एकच होता, हे आपण ह्या एम्ब्रॉयलॉजिकल इव्हिडन्सेस थ्रू सांगू शकतो. सो स्टुडंट हिअर दिस पार्ट गेट्स एंड. इफ यू हॅव एनी डाऊट प्लीज आस्क मी व्हाय कमेंट. थँक्यू.